हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय न्यू ब्लॉग। माझ्या हजबंड आता काही कामानिमित्त बाहेर चाललेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते। ते आता चाललेले आहेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे त्यांना व्हिडिओज वगैरे काढायला आवडत नाही, मी आधीच ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे। तर चला मी चालले आता स्वयंपाक बनवायला। तर फ्रेंड्स, आमच्या घरामध्ये पावसाचं पाणी येतो, भिंत पाझरते। हे जे मी व्हाईट व्हाईट दिसते ना तुम्हाला, हे सगळं व्हाईट सिमेंट मी लावलेलं आहे, कारण की कोणीतरी मला सांगितलेलं व्हाईट सिमेंट लावल्यामुळे पाणी आतमध्ये येणार नाही, आणि मी ते केलं आणि तरी पण एवढा काही इफेक्ट पडलेला नाही आहे। ऑलरेडी पाणी येतोय, हे सगळं ओलं ओलं होतं। मी ही बॉटल यासाठी ठेवलेली आहे की पाणी खाली पडू नये। तुम्ही बघू शकता आमची भिंत किती जास्त भिजले। 5 मिनिटं पाऊस पडला तरी पण मला कमीत कमी 7-8 वेळा पुसावं लागतं, एवढं सारं पाणी येतं। आणि आता तरी कमी येतंय, मी सिमेंट लावल्यामुळे आता तरी कमी येतोय। आता पहिले तर धबधबाच व्हायचा आमच्या घरामध्ये। जमा करून त्याची लोणी तयार करते आणि त्याच्यामधून मी तूप तयार करते। तर तुम्हाला दाखवते, मी आता ही 4-5 दिवसाची साय काढून ठेवलेली आहे आणि त्याला विरजण लावून ठेवलेलं आहे। तुम्ही बघू शकता, तर मी याला विरजण लावून ठेवलेलं आहे। थोड्या वेळानंतर मी याला चांगल्या प्रकारे फेटून घेईल, म्हणजे लोणी वेगळी होऊन जाईल, मग त्या लोणापासून मी तूप तयार करेल आहे। आणि एका साईडला मी भाजी ठेवलेली आहे शिजायला आणि एका साईडला मी भात ठेवलेला आहे। सकाळचे 11:15 वाजलेत, विद्युत आता होमवर्क करत आहे, त्याचे ऑनलाईन क्लासेस असतात आणि त्याला खूप सारा होमवर्क असतो, त्याच्याकडून रोज होमवर्क मी करून घेते, बट आज त्याचे डॅडी त्याचा होमवर्क घेत आहे। विद्युत होमवर्क करतोय तोपर्यंत मी माझी कामावरून घेते, त्याला डिस्टर्ब पण नाही होणार आणि त्याचा होमवर्क पण होऊन जाईल आणि माझी कामं पण होऊन जातील। तर हे बघा, चिकन इज डन। किती सुंदर स्मेल येते काय सांगू मी तुम्हाला, माझ्या तोंडात तर पाणी सुटलंय। आता असं वाटतं मी कधी जेवते, मी त्यांचा वेट करते। हे आले तर आम्ही सोबत जेवू, कारण की रात्री आम्हाला एकत्र जेवायला मिळत नाही, ते लेट येतात। आणि दुपारचीच वेळ असते जेव्हा आम्ही तिघं जण एकत्र बसून जेवतो, आणि रात्री तर आम्हाला त्यांच्यासोबत जेवायला भेटतच नाही। फ्रेंड्स, मी रोज ब्लॉग करून टाकू शकत नाही, कारण की मला घरातली कामं असतात आणि प्लस विद्युतचा अभ्यास असतो आणि त्याच्यामध्ये ब्लॉग एडिट पण मलाच करावा लागतं, तर त्यासाठी मला एवढं सगळं मॅनेज करायला खूप डिफिकल्ट जातं। त्यामुळे मी कधी कधी 2 दिवस किंवा 3 दिवसाआड पण टाकले, तरी पण तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा। तर फ्रेंड्स, विद्युत आता जेवत आहे आणि त्याची फेवरेट मूव्ही पण बघत आहेत। विद्युत हाय कर बेटा। तर ही आहे विद्युतची फेवरेट मूवी कंचना आणि आजची फिल्म आहे मिर्ची। कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं माझ्या हजबंडची तब्येत बरी नव्हती, तर ते आता व्यवस्थित आहेत, कारण की त्यांना व्हायरल झालेलं होतं, एकदम थणथणीत आहेत आणि आता ते जॉबला गेलेले आहेत। तुम्ही बघू शकतात विद्युत झोपत आहे
झोपतोय आणि ब्लॉग पण बघतोय, आमचेच ब्लॉग बघतोय. फ्रेंड्स, मी जो चिकन बनवलेला आहे आज, तो मी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे आणि मी माझ्या पद्धतीने जसा बनवला आहे तो तुम्हाला त्याचा सेपरेट ब्लॉग टाकेल आणि तोही तुम्ही बघा. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही ट्राय करा, नसेल आवडलं तर मग मी काहीच नाही बोलू शकत. चला फ्रेंड, मी नंतर भेटते तुम्हाला. मी आता चालले ब्लॉग एडिटिंग करायला, कारण की वाजलेले आहेत आता 2:45. मग आम्ही संध्याकाळी भेटते तुम्हाला. हाय फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. मी ब्लॉग एडिट करता करता मला कधी झोप लागली मला समजलंच नाही. मी आता चालले चहा बनवते. विद्युत उठलेला आहे तर विद्युतलाही नाश्ता करून देते. बघू शकतात आता साय होती, तिला मी विरजण लावलेला तर तो कसं झालेला आहे. तर आता मी याला फिटणार आहे चांगल्या प्रकारे. हे मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की मोबाईल पकडायला कोणच नाही आहे. तर फ्रेंड्स, फिटल्यामुळे बघा लोणी कसे वरती तरंगत आहे. मी पाणी टाकलं त्याच्यामध्ये म्हणजे लोणी वरती तरंगते आणि पाणी खाली राहते. ही आहे आपली लोणी तयार. आता मी हे सगळं काढून घेते, मग ते मला दाखवते. मी एकदा पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे, आता परत मी पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि धुवून घेणार आहे. परत छान प्रकारे धुवून घ्यायचं याला. मी अजून एकदा याला धुवणार आहे. या प्रोसेसला खूप टाइम लागतो. बघा तुम्ही आता कसं झालेलं आहे ते. तरी अजून याच्यामध्ये पाणी आहे, पाणी तर पूर्ण आटेल ना, तेव्हा हा फेस पण कमी होऊन जाईल. अजून थोडस 2-3 मिनिटं मला शिजवायला लागेलेला, तेव्हा जाऊन तो तूप एकदम म्हणजे परफेक्टली रेडी होईल. तुम्हाला मी नंतर दाखवते. तर फ्रेंड्स, आता मी बनवलेला तूप रेडी आहे. पण मी आता याला थंड व्हायला ठेवणार आहे, त्याच्यानंतरच याला गाळणार आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.